विद्यार्थ्यांना कोरोनाची बाधा होणार नाही यासाठी प्रिकॉशन्स घेतल्या पाहिजेत आणि या सगळ्या गोष्टीचा SOP तयार झाल्यानंतर आम्ही डिझास्टर मॅनेजमेंट अथॉरिटीकडे जाऊ, ज्याचे अध्यक्ष मुख्यमंत्री महोदय आहेत आणि त्याच्यानंतर आम्ही हा निर्णय घेऊ. महाराष्ट्रात 17 ऑगस्टपासून शाळा सुरू होणार असं शालेय शिक्षण विभागाने जाहीर केलंय. मात्र महाविद्यालय कधी सुरू होणार या संदर्भातली माहिती जाणून घेण्यासाठी आपण बोलणार आहोत राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री उदय सामंत यांच्याशी. उदयजी, काही दिवसांपूर्वी तुम्ही असं म्हणाला होतात की आठवड्याभरात आम्ही निर्णय घेऊ. आठवडा आता ऑलमोस्ट झालेला आहे, तर काय निर्णय घेतलाय? महाविद्यालय कधी सुरू होते? महाविद्यालय सुरू करण्याच्या संदर्भामध्ये आम्ही पुढचं पाऊल तर नक्की टाकलेलं आहे. जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करून त्या जिल्ह्यामधली कोविडची परिस्थिती काय याचा आढावा घेण्याच्या देखील सूचना आम्ही संचालकांना केलेल्या होत्या. पण या दरम्यान टास्क फोर्सची जी मीटिंग झाली त्यांनी देखील सांगितलेलं आहे की ही पावलं उचलत असताना जरा जपून टाकली पाहिजेत आणि म्हणून पूर्ण कोविडचा आढावा घेऊन हा निर्णय घेतला जाईल. कारण शेवटी 35 ते 40 लाख विद्यार्थी एकत्र हे घरातनं बाहेर पडणार आहेत, इन्स्टिट्यूटमध्ये येणार आहेत. तिथलं ज्या ज्या काही सुविधा आहेत त्या पहिल्या विद्यार्थ्यांना बघितल्या पाहिजेत. विद्यार्थ्यांना कोरोनाची बाधा होणार नाही यासाठी प्रिकॉशन्स घेतल्या पाहिजेत आणि या सगळ्या गोष्टीचा SOP तयार झाल्यानंतर आम्ही डिझास्टर मॅनेजमेंट अथॉरिटीकडे जाऊ, ज्याचे अध्यक्ष मुख्यमंत्री महोदय आहेत आणि त्याच्यानंतर आम्ही हा निर्णय घेऊ. पण साधारण याची टाईमलाईन काय असेल? कारण आता नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होत आहे, कारण 12वीचा निकाल जाहीर झालेला आहे आणि 1.5 वर्षांपासून विद्यार्थी ऑनलाईन शिक्षण घेत आहेत. तर विद्यार्थी आणि पालकांमध्ये सुद्धा एक उत्सुकता आणि काळजीचं वातावरण आहे की महाविद्यालय प्रत्यक्षात नेमक्या कधी सुरू होतील. म्हणजे आता ऑगस्ट महिन्यात सुरू होणार, सप्टेंबरमध्ये सुरू होणार, तर साधारण काय सांगा? दोन गोष्टी आहेत की जशी पालकांना आणि विद्यार्थ्यांना उत्सुकता आहे की कॉलेज सुरू कधी होणार आहे, तसं थोडं बर्डन देखील आहे की विद्यार्थी बाहेर पडल्यानंतर आजही कोरोनाचं वातावरण, तिसरी लाट ज्यावेळी आपण म्हणतोय तर तिसऱ्या लाटेपासून त्या विद्यार्थ्यांचं संरक्षण झालं पाहिजे अशा पद्धतीचंच SOP तयार करून कॉलेजेस सुरू करण्याचा आमचा प्रयत्न राहील. परंतु दोन्ही संचालकांना आम्ही सांगितले की जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा झाली पाहिजे, कुलगुरूंशी चर्चा झाली पाहिजे आणि ज्या ठिकाणी कोरोनाचा प्रादुर्भाव अतिशय कमी झालेला आहे त्या ठिकाणी कशा पद्धतीनं किती टक्के विद्यार्थी बोलून हे सुरू करायचं या संदर्भात आमची चर्चा सुरू आहे. आणि मला असं वाटतं की दोन्ही संचालकांनी कुलगुरूंशी चर्चा केलेली आहे. त्यांचं काय म्हणणं आहे ते आम्ही ऐकून घेऊ, ते मुख्यमंत्री महोदयांकडे मांडू आणि त्याच्यानंतर हा निर्णय घेऊ. पण लसीकरणाचा तुटवडा आहे विद्यार्थ्यांमध्ये आणखी, म्हणजे विद्यार्थ्यांनी अद्याप लस घेतलेली नाही आहे, तर त्यासाठी काही वेगळं नियोजन आहे का? माझी आणि परवा पर्यटन मंत्री आदित्य ठाकरे साहेबांची देखील या संदर्भात चर्चा झालेली आहे की जर विद्यापीठातील विद्यार्थ्यांना आपण लस देऊ शकलो आणि लसीकरण त्यांचं करू शकलो तर लवकरात लवकर देखील आपण कॉलेजेस सुरू करू शकतो. पण येणारी लस, त्याची होणारी उपलब्धता ह्याच्यावर सगळं हे अवलंबून राहणार आहे. आपण डिझास्टर मॅनेजमेंट अथॉरिटी जी आहे ते जे काही सांगेल त्या पद्धतीने आम्ही कॉलेज सुरू करू. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे. एका बाजूला टास्क फोर्स असं म्हणतं की घाई करू नका शाळा किंवा महाविद्यालय सुरू करायला. दुसऱ्या बाजूला आपण बघतोय की शालेय शिक्षण विभागाने शाळा सुरू करण्याचा निर्णय सुद्धा जाहीर केला. उच्च शिक्षण विभाग म्हणतं की आम्ही अजून चाचपणी करून नाही करतो. तर कुठेतरी लोकांमध्ये एक असमन्वयाचा संदेश जातो की शाळा सुरू होतात मग महाविद्यालय काय? असं वाटतं की शाळा सुरू होत असताना तो शालेय शिक्षण विभागानं घेतलेला निर्णय आहे आणि तो निर्णय देखील जर आपण बघितला तरी 20 विद्यार्थी 30 विद्यार्थी अशा रेंजमध्ये ते विद्यार्थी बोलवणार आहेत. तशाच पद्धतीनं कॉलेजच्या बाबतीमध्ये आम्हाला निर्णय घ्यावे लागतील. 1ली ते 4थी असेल किंवा 5वी ते 7वी असेल किंवा 7वी ते 10वी असेल, या विद्यार्थ्यांचा करिक्युलम पॅटर्न जो आहे तो वेगळा आहे आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचा वेगळा आहे. त्यांना प्रॅक्टिकल्स असतात, त्यांना वेगवेगळ्या पद्धतीच्या ग्रंथालयांमध्ये जावं लागतं. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून उच्च व तंत्र शिक्षण विभागाला निर्णय घ्यावा लागेल आणि तशा पद्धतीने लवकरात लवकर निर्णय आम्ही घेऊ. पदवीचे जे प्रवेश आहेत त्याबद्दल नेमकं काय सांगाल? कधी प्रक्रिया सुरू होईल? विद्यापीठांना काय सूचना दिल्या? अकॅडमिक इयर UGCनं जे सांगितलेलं आहे त्या पद्धतीनं सुरू करण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. 12वी नंतर प्रोफेशनल कोर्सेसला जे CET घ्यायची आहे त्याचं देखील आमचं टाईम टेबल तयार झालेलं आहे. त्यामुळे लवकरात लवकर UGC प्रमाणे आम्ही ॲडमिशन करण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यामध्ये आम्हाला यश येईल. धन्यवाद. तर जरी 17 ऑगस्टपासून शाळा सुरू होत असल्या तरी अद्याप महाविद्यालय नेमके कधी सुरू होणार याबाबत मात्र अजूनही स्पष्टता नाही आहे. तारीख जाहीर झालेली नाही आहे. या संदर्भातली पूर्वतयारी अजूनही सुरू आहे अशी स्पष्ट माहिती उदय सामंत यांनी दिली.